एका मेडिकल कॉलेजचं अनेक वर्ष चेअरमन भाईसाहेब आयुर्वेदिक कॉलेजची स्थापना झाल्यापासून चेअरमन म्हणून मी अनेक वर्ष काम करतो आहे. अनेक प्रश्न उपस्थित या ठिकाणी निर्माण होत आहेत. निवडणूक येत आहेत, निवडून जात आहेत. पुन्हा 5 वर्षाचा कालावधी आल्यानंतर पुन्हा तोच प्रश्न निर्माण होत आहे. पण एक मूलभूत तुम्हाला एक प्रश्न मी तुम्हाला विचारतो किंवा माझ्या मनातलं तुम्हाला व्हेंटिलेट करण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्ही बारकाईने विचार करा सर्वजण. शेवटी आम्हाला एके ठिकाणी जावंच लागणार आहे, तो म्हणजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून. आजकाल सर्वजण पाहिलं, छोटी ऑपरेशन असली तर आपल्याला गोव्याला जावं लागतं, कोल्हापूरला जावं लागतं, बरोबर आहे, सर्वांना माहिती आहे. परंतु या ठिकाणी अनेक वर्षापासून मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल निर्माण करणार अशा प्रकारे घोषणा केल्या जात आहे. ही वस्तुस्थिती आहे, तुम्हाला माहिती आहे, मलाही माहिती आहे. आता मध्यंतरीच्या कालावधीमध्ये पैसेही सँक्शन झाले होते. मला वाटतं ठाकरेसाहेब मुख्यमंत्री असताना 42 कोटी रुपये किंवा त्या दरम्यान पैसे सँक्शन झालेले होते. परंतु हॉस्पिटलची निर्मिती झाली नाही. मग त्याच्यामध्ये कारण कोणतं आलं आहे? जमीन लँड मिळत नाही, डिस्प्युटेड लँड आहे. मग शेवटी मध्यंतरी पाहिलं की 5-6 महिन्यापूर्वी राज्यसाहेबांनी ती परमिशन दिलेली आहे. पण ॲक्च्युअली ती परमिशन जरी दिली असेल तरी इथे प्रॉपर्टी डिस्प्युटेड, त्या ठिकाणी निर्माण कोणी होऊ शकत नाही. मी मध्यंतरी जागा निर्माण सांगितलं, मी 5 एकरचा प्लॉट देऊ शकतो इन द हार्ट ऑफ द सिटी. त्यावर अशा प्रकारच्या कॉमेंट्स केल्या गेल्यात की ते लांब मूळ जे हॉस्पिटल आहे त्याच्यापासून ही जागा थोडीफार लांब आहे, त्या कॉम्प्लेक्समध्ये कुठेतरी असलं पाहिजे असं काही लोकांचं म्हणतात त्यामध्ये दिसून झालं पुढारी लोकांचं. आय ॲग्री विथ दिस पॉईंट. मी काय म्हणतो आहे, आता जर तुम्हाला जागा जर दिली त्याच कॉम्प्लेक्समध्ये जागा दिली तर तुम्हाला हॉस्पिटल बांधायला समजा 100 कॉट्सचं असेल, 200 कॉट्सचं असेल, बरोबर ना, फुल इक्विपमेंट असेल, तर कमीत कमी तुम्हाला 4 ते 5 वर्ष लागणार. बघा, माझा मुद्दा सांगतोय, मी या क्षेत्रामध्ये अनेक वर्ष काम करत आलेलो आहे, म्हणून मी तुम्हाला अधिकारवाणीने मी सांगतोय कमीत कमी तुम्हाला 4 ते 5 वर्ष लागणार. आज मी तुम्हाला सांगतोय, दिलीप नार्वेकर यांना त्यांना सांगतोय, चेअरमन ऑफ द इन्स्टिट्यूशन, की आज तुम्हाला त्याच कॉम्प्लेक्समध्ये तुमचं जे मेन जे कॉम्प्लेक्स आहे त्याला लागूनच अगदी तुम्हाला किती कॉट्सचं पाहिजे? एक 200 कॉट्सचं तुम्हाला पाहिजे असेल आणि विथ इक्विपमेंट. आज माझ्याकडे रेडीमेड जागा तयार आहे, विथ पिलर स्लॅब घालून तयार आहे. आपण बांधू शकता का? ते कुठं जायची गरजच नाही आहे. आमच्या हॉस्पिटलमध्ये आमची जी प्रिमायसिस आहे त्याला लागून असलेल्या प्रिमायसिसमध्ये पिलर घालून आता मी तुम्हाला दाखवतो पोझिशन. तुम्ही हे क्लिअर करा मॅटर. आम्ही पत्रकार परिषद घेतोय, सांगतो हे नको, तुम्ही पत्रकार आहात, सावंतवाडी सिटीजन्स आहात, आज ना उद्या तुम्हाला 60-70 वर्षात हॉस्पिटलमध्ये यावं लागणार आहात, बरोबर आहे ना. तर आत्ता या क्षणात तुम्ही माझ्याबरोबर यावं. मी तुम्हाला सांगतो पोझिशन काय ती बघा. 15 मजली इमारत आपण उभी करू शकतो अशा प्रकारचं स्ट्रक्चरची रचना केली आहे विथ द परमिशन ऑफ द नगरपालिका. का होत नाही त्या ठिकाणी? किंवा दिलीप नार्वेकर सजेस्ट करतोय म्हणून तुम्ही करत नाही का, हा माझा प्रश्न आहे. सावंतवाडीची सुद्धा सुंदरवाडी करत असताना तुम्हाला मी ज्यावेळी नगराध्यक्ष होतो, तर मी संबंध हिंदुस्थान नव्हे जगाचा 1/4 मी फिरलेलो आहे तरुण वयामध्ये. व्हिजन माझ्या डोळ्यासमोर आहे. व्हिजन जे म्हणतात, तुम्ही सावंतवाडी सोडलेलीच नाही आहे, मुंबई सोडलेलीच नाही, तुम्हाला काय समोर दिसतं, काय स्ट्रक्चर आहे ते? बेरी करतो मी संबंध प्लॅन तयार करून गेला होता सावंतवाडी शहराचा. त्यावेळी मी नेहमी बोंब मारत होतो, अरे बेरीचा प्लॅन आहे तो फार अतिशय चांगल्या प्रकारे केला आहे. सावंतवाडी म्हणजे कशी दिसेल हे माझं स्वप्न त्यावेळी होतं. आणि त्यावेळी मी दुसरं तुमचं काय म्हणतात ते मालवणी संमेलन झालं त्यावेळी दाखवण्याचा मी प्रयत्न केला होता. तर माझ्यासमोर एक विशिष्ट आहे. परंतु कसं आहे, शेवटी कसं आहे, आम्ही वकिली विषयात काम करणारी माणसं, बरोबर आहे ना. किती झालं तरी आमदार जो करणार ते तुम्ही मानणार न मानण्याचा प्रश्न नाही आहे. आज तुम्ही तुम्हाला विनंती करतोय, आज तुम्ही माझ्याबरोबर यावं, कळलं की नाही. 10 फुटावर अंतरावर हे आयुर्वेदिक कॉलेज आहे. त्या ठिकाणी काय स्ट्रक्चर उभं मी केलेलं आहे, कारण त्याचा म्हणजे आमचं आयुर्वेदिक कॉलेज, आमच्या आयुर्वेदिक कॉलेज किती सीटची गरज आहे? 60 सीटची. ओरिजिनल आमच्याला 100 सीटची आहे. आणि आत्ता मी 200 सीट, 400, 300 सीटची योजना करून ठेवलेली आहे. स्ट्रक्चर आहे, पिलर उभे केलेले आहेत. यू कॅन स्टार्ट इट फ्रॉम टुमॉरो. कोणत्या प्रकारची आवश्यकता नाही आहे. आमची स्वतःची इन्स्टिट्यूशन आहे ती. काही गरज नाही राज्यसाहेबाकडे जाण्याची. ते देणार, तुम्हाला परवानगी देणार, तुम्ही ॲग्रीमेंट करणार, त्यानंतर तुम्ही काम सुरू करणार, टेंडर करणार, कमीत कमी पुढची निवडणूक येणार हे ध्यानात ठेवा. आणि वाक्यामध्ये ध्यानात ठेवा, पुढच्या 5 वर्षापूर्वी मी असं काय सांगता येत नाही, पण असलो तर हे माझं वाक्य तुम्ही नोट डाऊन करा. आज रेल्वे उभे करा ना. तुम्ही कशाला गोव्याला जायची गरज आहे? कशाला एवढे मोठे मिनिस्टर, तुम्ही कॅबिनेट मिनिस्टर आहात, इतर मिनिस्टर आहात, काही मला सांगा बघू, तुम्ही काय करू शकत नाही आहे? कशाला झकमारून गोव्याला जावं लागतंय? हे पोर्तुगीज मी बोलतोय. आणि ह्याचा तुम्ही विचार करा ना. एकाची बाजू घ्यायचा प्रश्नच नाही. आम्ही दीपकचं आमचं वैर नाही आहे. दीपक माझे फ्रेंड, त्याला मी तर कॉप करून त्या सुरुवातीला घेतलं होतं. परंतु नुसतं इलेक्शनापुरते मी हे करतो ते करतो, दॅट इज नॉट. ॲक्च्युअली तुम्ही ज्याला काय म्हणतात ते निर्माण करून दाखवा. हो, माझा म्हणणं आहे. रस्ते केले, दिवे लावले,
हे काम नाही आहे. तुम्हाला सांगतो आहे, सुप्रीम कोर्टच्या जज्जाने माझं कौतुक केलं होतं पंढरपूरमध्ये, की जे नामवंत वकील आहेत त्यांनी वकिलीपेक्षा चांगलं काम केलेलं आहे, सामाजिक कार्यात काम केलेलं आहे आणि शैक्षणिकदृष्ट्यात असे सिलेक्ट हा महाराष्ट्रात मी पब्लिसिटी दिली. 10 लोकांची निवड केली होती महाराष्ट्रातून, त्याच्यात माझं नाव होतं. पंढरपूरचं एक गाव आहे त्याच्यामध्ये, आठवत असेल तर पहा. ते म्हटलं नार्वेकर तुमचं काय काम आहे? मी म्हटलं नगराध्यक्ष होतो. हे नगराध्यक्ष रस्ते वगैरे केले, हे ते फंडचे पैसे असतात, तो तुमच्या स्वतःच्या विषयात करून केलं नाही ना नगरपालिका. हां, आता जे मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचं काम रखडलं आहे, हो, म्हणजे तुम्ही सुतिकागृहाची जर तुम्ही स्ट्रक्चर तयार केलं ते द्यायला तयार आहात? येस, मी द्यायला तयार आहे आत्ता, नो डाऊट. तर करणार नाही तुमचं आव्हान आहे. माझं आव्हान आहे त्या ठिकाणी सुरू करा काम. आणि आता कसं म्हणतो, स्ट्रक्चर माझं सुरू केलं आहे मी, तुम्ही आता जाऊन बघू शकता. आत्ता जवळजवळ 40 लाखाचं मी इन्स्टिट्यूशनचे पैसे न घेता, मी नाव सांगत नाही त्या व्यक्तीने, कळलं की ते चांगली माणसं आहे त्यांनी दिलेले आहे, ती हे घाला, कळलं की ते त्या माणसाने मला स्लॅबला तू स्लॅब घालून तुम्ही आमच्याकडे पैसे देऊ नका, कळलं की ते, आणि तुम्ही घालून द्या. आणि स्ट्रक्चर आता तुम्ही माझ्याबरोबर या, तुम्ही 1 तास बट माझ्यासाठी वेळ करता, आपण सर्व जवळ पहा आणि त्याची पब्लिसिटी तुम्ही द्या. आणि हे माझं चॅलेंज आहे. हे तुम्हाला आज भविष्यात उपयोगी पडणार आहे. नो नीड टू गो टू गोवा. हे स्ट्रक्चर रेडी आहे, तुम्हाला खणायला नको, काही नको आहे. आणि हे माझं स्ट्रक्चर नगरपालिकेने मान्य केलेलं आहे आणि सेंट्रल काउन्सिल ऑफ इंडियाने मान्य केलेलं आहे. हे तुम्हाला सांगतोय, आयुष डिपार्टमेंटने मान्य केलेलं स्ट्रक्चर आहे. पण साहेब तुम्ही जे म्हणताय ना, तुमच्याकडे जागा आहे, मल्टी स्पेशालिटीसाठी जे निकष आहे त्या निकषात बसणारे आहेत 100%. अहो, मी ज्या ठिकाणी कॉलेज आम्ही बांधलेलं आहे, म्हणून एक माझं वाक्य सांगतो तुम्हाला. कशी देणार, फुकट देणार की त्याचे पैसे पण? ऐकू, कारण हा वाद पैशावरच रखडलेला नाही, हा वाद आमचा पैसे नको, फुकट नको, काही नको, काय ते ॲग्रीमेंट असणार, बरोबर आहे ना. आमचं संस्था असणार, ते काय संस्था ही जी असते ती कधी तुम्हाला सांगतो, संस्था जी पैसे मिळवण्यासाठीच असते ही संस्था. आमचा ट्रस्ट आहे, त्यामुळे पैशाचा प्रश्न येत नाही त्या ठिकाणी. आमच्या कॉलेजमध्ये आता तुम्हाला सांगतोय तुम्हाला इथे शॉकिंग न्यूज. मी आता काल 2 दिवसापूर्वी स्टडी केला, कळलं की आमच्या या साध्या कॉलेजमध्ये अध्यक्ष किती ऑपरेशन झाली गुप्तानी केली, छोटी मोठी किती केली असतील? मोर दॅन 50,000 आमच्याकडे ऑपरेशन आहे. छोटी गुप्त करता येतं, स्पेशलिस्ट आहे. हार्टचं सो आम्ही करू शकतो, कळलं की आमच्याकडे डॉक्टर आहेत, पण आमच्याकडे काय इक्विपमेंट्स पाहिजे. इक्विपमेंट आमच्याकडे नाही आहे. पण 50,000 ऑपरेशन आमच्या हॉस्पिटलमध्ये झाली. किती रुपयामध्ये? 3,000, 4,000, 5,000मध्ये. ज्या ऑपरेशनची कॉस्ट 1 लाख रुपये असेल, 2 लाख रुपये असेल, बरोबर होतात ना. ही ऑपरेशनं आमच्याकडे जस्ट, कारण आम्ही पैसाच घेऊ शकत नाही आहे. नॉर्म्स आहेत आम्हाला. तुम्ही मला नार्वेकर तुम्ही रेट लावा, नाही आम्ही घेऊ शकत. कारण आम्हाला दररोजचा डे टू डे रिपोर्ट चॅरिटी कमिशनला कळवायचं असतं. डे टू डे संध्याकाळी 6 वाजल्यानंतर कळवायचं असतो. आणि आम्ही जर इन्फॉर्म नाही केलं तर आमच्यावर कारवाई होणार. हे हायकोर्टने लिलावतीमध्ये जो मोठा भ्रष्टाचार झाला, हजारो कोटीचा, आठवतं तुम्हाला ना? बघा, तुम्हाला सांगतो, मी वकिलांना त्यांचं सांगतो, मी स्टडी केलेला आहे. लिलावतीमध्ये हजारो कोटीचा जे हे भ्रष्टाचार झाला, त्या ठिकाणी हायकोर्टने एक पॅनल निर्माण केलेलं आहे. आणि त्याच्या डिरेक्शनप्रमाणे हिंदुस्थानातली, महाराष्ट्रातली जेवढी ट्रस्ट आहे ना, त्याला ते डायरेक्शन देतात, तुम्ही किती पैसे घेतले, आणि तो इन्फॉर्म त्यांना चॅरिटी कमिशन हॅज टू इन्फॉर्म होतं हायकोर्ट. अशा प्रकारची प्रोव्हिजन, तेवढं आपण डीप जाऊया नको. निवडणुकीचं तुम्हाला संदर्भ का? माझं एक म्हणणं आहे, निवडणुकीत का आम्ही कोणाला मतदान करा किंवा काय, हे छोटे मतदान करत असता, बरोबर आहे ना. आज समजा महाराष्ट्राचा जर विचार केला तर 2च सरकार येणार आहेत, बरोबर आहे. आयदर आघाडीत येणार, युती सरकार येणार. माझं एक असं म्हणणं आहे, कळलं की नाही. मी तुम्हाला एक गोष्ट जर सांगेन ना, आता आपण सांगू शकत नाही तुम्हाला, प्रायव्हेट कधीतरी सांगेन, नाही सांगतो बाबा. समजा महाराष्ट्र हातरून जाईल, काय होईल? महाराष्ट्र हातरून जाईल. ह्या 15 दिवसात ज्या घटना ज्या घडलेल्या आहे महाराष्ट्रातल्या, कळलं की नाही, त्याच्यात नाही म्हटलं तरी काही अंश आमचा असतो. भ्रष्टाचाराने कसं पोकरलेलं आहे हे तुम्हाला कल्पना असू शकणार नाही. थोडा मोठा भ्रष्टाचार सांगत नाही आहे की हात मी ओपन करत नाही आहे. परंतु बघा ना, ज्याच्यावर मला सांगा, त्यांची युती तिघांची आहे, बरोबर आहे. त्याच्यात दुसरा पक्ष आहे, पवारसाहेबांचा एक पक्ष आहे, म्हणजे तुमच्या अजितदादांचा पक्ष आहे, बरोबर आहे ना. काय पोझिशन आहे मला सांगा? 72,000 कोटीला ज्याने गड्डा घातलेला आहे, हे कोणाचं म्हणणं आहे? आमचं म्हणणं नाही आहे, देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलेलं आहे. ही जो गोष्ट बरोबर त्यांच्या मुखातलं त्याचं वाक्य आहे. ह्याला जेलमध्ये टाकलं पाहिजे, इन्क्वायरी केली पाहिजे, त्याच्यावर ईडी लावला पाहिजे. हायकोर्टात मॅटर पेंडिंग होत्या, मग एका रात्रीत ते मुख्यमंत्री होणार किंवा त्या सपोर्ट केल्यामुळे सगळ्या केसेस मागे घेतल्या. हो, ज्याला तुम्ही गुन्हेगाराला मदत केली आहे तो गुन्हेगारच असतो. काही मला सांगा, कुठलं ते सरकार येणारच आहे, तो प्रश्नच नाही आहे. पण आमचंच हे सरकार जे आता आहे, कळलं की मी तुम्हाला सांगतोय, काही असो, आमच्या या भागातून जो उभा राहिला तो कॅन्डिडेट आहे, कळलं की नाही, तो राजन तेली वगैरे आहे, कळलं की आम्ही त्याच्या दृष्टीने प्रचार करतो, याचा प्रश्न नाही. आणि आम्हाला पूर्णपणे काढू आहे जिल्ह्यातल्या आमच्या. बघा, तुम्हाला एक चमत्कार घडेल,
जिल्ह्यातल्या तिन्ही सीटी ज्या आमच्या ज्या आहेत त्या आघाडी सरकारच्या येतील ह्याच्याबद्दल मला खात्री आहे. आणि परत तुम्हाला सांगतोय, तुम्ही पत्रकार बंधूंनो कळलं, माझ्याबरोबर 5 मिनिटासाठी यावं त्या ठिकाणी आणि बघावं. मग तुमच्यासमोर दिलीप नार्वेकर काय बोलतोय हे स्ट्रक्चरसोबत, हे स्ट्रक्चर जे काय ते तुमच्या डोळ्यासमोर उभं राहील. थोडे आपण एकत्र बसणारी माणसं आहोत ना. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.